सिंधुदुर्गात पैशांचं वाटप भाजपकडून झालं, तुमचा आरोप होता. महायुती रवींद्र चव्हाणांमुळे होऊ शकली नाही. एक तुम्ही स्टिंग ऑपरेशन केलं, त्यात भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी रोकड तुम्ही दाखवली आणि हे प्रकरण आता निवडणूक आयोग, पोलीस यांच्याकडे तुमच्यावर गुन्हाही दाखल झाला. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही निवडणूक आयोगापर्यंत तक्रार केलेली आहे, पोलीस ठाण्यात तक्रार केलेली आहे, शेवटच्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशीही पैसे वाटपाचे प्रकार काय प्रश्न, हा प्रश्न काय हे सगळं म्हणजे या ज्या तक्रारी आहेत त्या मागे घेतल्या जाणार का, किंवा तुम्ही नाही. हे सगळं विसरणार का? तक्रारी मागे घेणार नाही. तक्रारी का मागे घेऊ नये? त्या प्रसंगाला जे मला योग्य वाटलं ते मी केलं. अच्छा, मी जर तक्रार मागे घेतली, ज्यांच्यासाठी मी तक्रार केली त्यांच्यावर अन्याय होणार नाही का? मी कशाला तक्रार मागे घेऊ? अच्छा, मला कोणी बीजेपीतून तक्रार मागे घ्या असं पण कोणी सांगितलेलं नाही. बघा, तुम्ही हायपोथेटिकल प्रश्न मला विचारू नका. हे असं झालं तर मग तसं असं होईल. मग या विषय कसा आहे, जे मी केलं ते 100% छाती ठोकपणे केलं. माघार घ्यायचा काय संबंध नाही. अच्छा, मला कोणी सांगितलंही नाही. उलटा असंही सांगितलं, कदाचित निलेशने केलं असेल तर योग्यच केलं असेल, कारण का तो काही चुकीचं करणार नाही असं काही ठिकाणी बोललं गेलं बीजेपीमध्ये. तर मला माझे नेते काय न्याय देतील ह्या प्रतीक्षेत मी आहे. बरोबर की नाही? मी अजूनपर्यंत त्यांना भेटलेलो नाही. त्यांना भेटल्यानंतर मी तुम्हाला सांगू शकेन की ह्याच्यावरती मला न्याय मिळाला की नाही मिळाला. बरोबर. दुसरी गोष्ट, हे सगळं जे तुम्ही म्हणताय हे मी पुराव्यासकट दिलेलं आहे. मी फक्त आरोप केले नाही. तुम्ही म्हणतात आरोप केले. आरोप नाही केले. मी मतदार यादीमध्ये जे काय होतं ते दाखवलं नावासकट. मी त्या फॉर्म ज्या काही उमेदवार होत्या त्यांचा त्यांचं डुप्लिकेट ओबीसी सर्टिफिकेट मी तुमच्यासमोर दाखवलं आणि पैशाची बॅग पकडून दिली. शेवटच्या दिवशी पण पकडून दिली. कुठे आरोप केला मला सांगा. मी सिच्युएशन तुम्हाला दाखवली. बघा, ही सिच्युएशन आहे. ती सिच्युएशन तुम्ही कशी दाखवली हा अधिकार तुमचा आहे. मी तेव्हाही बोललो, मी एका व्यवस्थेचा पाठलाग केला. ती व्यवस्था मला जिथे घेऊन गेली त्या व्यवस्थेच्या ठिकाणी मी पोहोचलो. स्पेसिफिक माझा कोणावर राग नाही. स्पेसिफिक मी कोणावर आरोप केले नाही. मी तेव्हाही म्हणत होतो मी चव्हाण साहेबांना भेटणार. मी आजही म्हणतो मी चव्हाण साहेबांना भेटणार. कारण का, वैयक्तिक माझा वाद नाहीये. निवडणूक अशी होता कामा नाही.